हॅलो अँड वेलकम टू कोकणी पाहुणा. आज आपण नाचण्यातील नवणाई पावणाई देवळात आलो आहे. हे आहे देवळाबाहेरील तुळशी वृंदावन. आणि हा बाजूचा परिसर. कौलारू देऊळ व जुनी जपलेली ही परंपरा. चला तर मग देवळाच्या आतमध्ये काय काय आहे पाहू. हे भिंती लगत अशी बैठक आणि स्वच्छ अशी पडवी. हा आहे देवळामागील परिसर. सुंदर, नीटनेटकं व परंपरा जपलेलं असं हे देऊळ. रेजांच्या खिडक्या आणि लाकडी दरवाजे कुठे बघायलाही मिळत नाहीत. त्यावर ही लोखंडी कडी. मातीचे नळे. तुम्ही या देवळाला नक्की भेट द्या. कोकणातील परंपरा जपलेलं हे देऊळ व बाजूचा हा परिसर. Thanks for watching. Like, share, comment and subscribe.